नमस्कार, फटाफट न्यूज मध्ये आपलं स्वागत. पाहूया 30 जुलै दुपारपर्यंतच्या ठळक घडामोडी. पंढरपूर शहर परिसरात मुसळधार पाऊस. मध्यरात्री झालेल्या पावसानं तालुक्यातील ओढे नाले तुडुंब. एका दिवसात 75 मिलीमीटर पावसाची नोंद. उस्मानाबादमध्ये कोरोना रुग्णांच्या संख्येत वाढ सुरू. जिल्ह्यात 133 रुग्णांची भर. एकूण बाधितांची संख्या 991. गडहिंग्लज उपजिल्हा रुग्णालय पूर्णवेळ विलगीकरण रुग्णालय करण्याचे जिल्हाधिकारी दौलत देसाई यांचे आदेश. कोरोना वगळता बाह्यरुग्ण आणि अंतरुग्ण तसंच तातडीच्या रुग्णसेवा बंद राहणार. कोल्हापूर जिल्ह्यात दुपारी 2 वाजेपर्यंत 228 कोरोना पॉझिटिव्ह रुग्ण. 5 जणांचा मृत्यू. शहरासह चंदगड, भुदरगड, हातकणंगले तालुक्यात सर्वाधिक रुग्ण. कोल्हापूर जिल्ह्यातील हुपरी इथं दुचाकीची डंपरला पाठीमागून जोरदार धडक. शशिकांत रंगराव बोडके राहणार कळंबा यांचा जागीच मृत्यू, तर दोघे जण गंभीर जखमी. सांगली महापालिका क्षेत्रात कोविड रुग्णांवर उपचाराला टाळाटाळ केल्यास परवाना रद्द करणार. महापालिका प्रशासनाचा कोविडसाठी अधिकृत रुग्णालयांना इशारा. सांगली मिरज कुपवाड महापालिका क्षेत्रात 99 रुग्णांवर होम आयसोलेशनमध्ये उपचार सुरू. जीवनदायिनी रॅपिड अँटीजेन चाचणी करून घेण्याचे प्रशासनाचे आवाहन. सातारा जिल्ह्यातील 135 संशयितांचे अहवाल कोरोना बाधित, तर एकाचा मृत्यू. जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर आमोद गडीकर यांची माहिती. रत्नागिरीत कोरोनाचे 54 नवे रुग्ण. आणखी एकाचा कोरोनानं मृत्यू. जिल्ह्यातील मृतांची संख्या 59. राज्यातील ग्रामीण आरोग्य केंद्रासाठी 500 नवीन रुग्णवाहिका. उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी अर्थसंकल्पीय भाषणात केलेल्या घोषणेची पूर्तता. आरोग्यमंत्री राजेश टोपेंची माहिती. मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांच्या उपस्थितीत पुण्यात कोरोना संदर्भात आढावा बैठक. उपमुख्यमंत्री अजित पवार, भाजप प्रदेशाध्यक्ष चंद्रकांत पाटील यांची उपस्थिती. राष्ट्रवादीचे आमदार माणिकराव कोकाटे यांनी शिवसेना बंडखोरालाच निवडून आणलं. सेना बंडखोर सिन्नर उपनगराध्यक्षपदी. पुण्यात भाजप खासदार गिरीश बापट यांची लवासामध्ये कोविड सेंटर सुरू करण्याची मागणी. जिल्हाधिकाऱ्यांना लिहिलं पत्र. महाराष्ट्र देशासाठी कायमच दिशादर्शक. सरहदनं आयोजित केलेल्या कार्यक्रमात शरद पवार यांचं वक्तव्य. महाराष्ट्र बंगाल मैत्री पर्वाचं पवारांच्या हस्ते उद्घाटन. अमरावती 24 वर्षीय तरुणीच्या गुप्तांगातील स्वॅब नमुने. संतापजनक प्रकारानंतर लॅब टेक्निशियनला बेड्या. रिलायन्स समूहावर कारवाईचा बडका. येस बँक घेणार मुख्यालय ताब्यात. 2900 कोटींच्या कर्ज प्रकरणी अनिल अंबानींना दणका. अयोध्येत भूमिपूजन सोहळ्याआधीच कोरोनाचं विघ्न. मुख्य पुजाऱ्यासह 16 जणांना कोरोनाची बाधा. 5 ऑगस्टला पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या हस्ते होणार भूमिपूजन. बॉलिवूड अभिनेता सुशांत सिंहच्या आत्महत्येची सीबीआय चौकशी करण्याची मागणी. सर्वोच्च न्यायालयानं फेटाळली. मुंबई पोलीस करतायत आत्महत्या प्रकरणाचा तपास. दिल्लीच्या जनतेला केजरीवाल सरकारचा मोठा दिलासा. डिझेल प्रतिलिटर 8 रुपयांनी स्वस्त. व्यापारी उद्योजकांच्या मागणीची दखल. म्यानमार सीमेजवळ भारतीय लष्कराच्या तुकडीवर दहशतवाद्यांचा घातकी हल्ला. आसाम रायफल्सचे 3 जवान शहीद. याचबरोबर आत्ताच्या ठळक घडामोडी संपल्या. सविस्तर बातम्यांसाठी तरुणभारत.com या आमच्या वेबसाईटला भेट द्या. स्पेशल रिपोर्ट्स आणि व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या तरुण भारत न्यूज या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.